नमस्कार. तर आज आपण आलेलो आहोत एका अतिशय वेगळ्या सफरीवर, म्हणजेच माझ्या ऑर्गॅनिक टेरेस गार्डन किचन गार्डनच्या छोट्याशा एका सफरीवर म्हणूया. तर जसं व्लॉगिंग हा माझा छंद आहे, तसाच ऑर्गॅनिक टेरेस गार्डनिंग हा पण माझा एक छंद आहे. आणि आज माझ्या बागेमध्ये अनेक छान छान फळभाज्या पिकलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या छान गोष्टी आज मला तुमच्यासोबतही शेअर करायच्या आहेत. तर चला, आज मी तुम्हाला थोडीशी वेगळी टूर देते, ती म्हणजे माझ्या किचन गार्डनची. बघा तुम्हाला आवडते का. तर आता आहे मे महिन्याचा सीझन आणि ह्या सीझनमध्ये भेंडी खूप छान येते. तर मी एक 25-30 झाडं आता इथे भेंडीची लावलेली आहे. कारण माझी अशी इच्छा असते की जर आपण एखादी फळभाजी लावली तर त्याचं उत्पादन इतकं मिळावं की एका वेळची भाजी तरी 4-5 लोकांची घरी बनू शकेल. तर म्हणून एक 2-3 झाडं भेंडीची लावली तर त्याच्यातनं आपल्याला तेवढं फळ मिळत नाही भेंडीचं. म्हणून मी इथे 20-25 भेंडीचीच झाडं लावली आहेत आणि आत्ता खूप भेंड्या आलेल्या आहेत. तर ही जी भेंडी आहे ह्याचा जो साईज बघितला तर मुद्दाम मी टेप तुम्हाला आणून दाखवते की ही एक भेंडी जवळजवळ ही 17 सेंटीमीटरची भेंडी आहे. तर ही अशी माझी भेंडीची बाग सध्या इथे बहरलेली आहे. आणि हे आहे माझं केळीचं झाड. मागच्या वर्षी ह्याला एक घड येऊन गेलेलं आहे. हे आता दुसरं झाड आहे. ह्याला पण आता घड यायला हरकत नाही आहे, कारण ह्याला ह्याच्यामध्ये दुसरं एक छोटंसं पिल्लू पण उगवलेलं आहे. तर हे बेसिलचं झाड आहे आणि ह्याला अशा खूप मंजिऱ्या आल्या आहेत आणि ह्या मंजिऱ्यांवर खूप साऱ्या मधमाशा येतात. आणि ह्या मधमाशांमुळे माझ्या बागेतलं पॉलिनेशन जे आहे ते खूप छान उत्तम रीतीने घडतं आणि त्याचमुळे एवढी फळांनी ही माझी बाग बहरली असं मला वाटतं. हे लिंबाचं झाड आहे. अजून ह्याला लिंब आलेली नाही, छोटंच झाड आहे, 2-3 वर्ष जुनं आहे. तसंच इथे हे येलो कॅप्सिकम मी लावलेले आहे. ते दिसू शकते, एक छोटीशी कॅप्सिकम येल्लो पण व्हायला लागलेली आहे. ही छोटीशी घेवड्याची झाडं आहेत. हे पालक आहे. वांगी दिसतात. ही मोगऱ्याची झाडं आहेत. ह्याचा आता बहर कमी झाला आहे, पण 3 वेळा ह्याला बहर येऊन गेलेला आहे ऑलरेडी. कढीपत्ता, हा गवती चहा आणि हे बघा शेवग्याची शेंग. तीन 4 शेंगा आलेल्या आहेत शेवग्याला. आणि हा आता मी इथे दुधी भोपळ्याचा वेल लावला आहे आणि हा दोडक्याचा वेल येतोय आता, म्हणजे सॅपलिंग्स आहेत आत्ताही. गुलाब, तुळस, ह्याच्यामध्ये कांदापात होती जी की मी आत्ताच कापली आहे. आणि इथे पण खूप साऱ्या येलो कॅप्सिकम्स आलेल्या दिसतात. ॲक्च्युली अजून त्या येलो व्हायच्या आहेत. हा परत पालक आहे इथे. आणि हे माझे कंपोस्टिंगचे बिन्स आहेत. घरातला सर्व ओला कचरा, नंतर बागेतली सर्व वाळलेली पानं ह्याच्यामध्ये जातात आणि अतिशय उत्तम प्रतीचं खत बनतं. हे इथे सोनचाफ्याचं झाड आहे. मोगरा, हे ॲडेनियमची रोपं बियांपासून बनवलेत. थोडीशी कोथिंबीर लावली आहे. हे परत कांदापात लावले. मोगरा ज्याचा बहर आता येऊन गेला आहे, 3 बहर याला येऊन गेले. त्याच्यामध्ये आलं लावलं आहे. तर आता माझ्या या भेंड्या एवढ्या मोठ्या आणि एवढ्या प्रमाणात यायचं कारण एक आहे की मी सर्व जे खत वापरलं आहे ते पूर्णपणे सेंद्रिय खत आहे.
ह्याच्यात कुठलेही केमिकल औषधाची फवारणी नाही आहे किंवा केमिकल खतं वापरली नाही आहे. मी इथे हे किचन कंपोस्ट, गांडूळ खत, त्याच्यानंतर जीवामृत ह्याचाच वापर केलेला आहे. तर अशी होती की माझ्या किचन टेरेस गार्डनची छोटीशी सफर. अजून मी पण बिगिनरच आहे, अजून माझं पण असं काही फार मोठं ह्याच्यावरचं काम नाही आहे. पण माझं एक तुम्हाला सगळ्यांना एक छोटंसं आव्हान आहे की आपल्या घरात निर्माण होणारा ओला कचरा हा आपण आपल्या घरामध्ये अगदी छानपणे जिरवू शकतो. आणि ह्या ओल्या कचऱ्यावरच ही एवढी सगळी छान बाग मी फुलवलेली आहे. तर ह्याने आपण पर्यावरणालाही मदत करत असतो आणि त्याचबरोबर आपल्याला एक विषमुक्त फळभाजी पण खायला मिळत असते. तर शक्यतो आपण पिकवलेली आपल्या परसदारची भाजी आपण खाऊ शकलो तर ह्याच्यासारखं दुसरं सुख नाही आहे. निर्मितीचा आनंद मिळतो, तसंच आपल्याला पौष्टिक खायलाही मिळतं. तर आजची ही माझी छोटीशी किचन गार्डनची सफर तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कमेंट्समध्ये लिहून काढा. बाय.